संयोजक, आपले आर्याभाग ग्रुपचे संस्थापक कल्याण तावरे, आजचं आपलं संपादकीय मंडळ विश्वास कणेकर, डॉक्टर रेवती संत, अस्मिता चितळे, कुलभूषण आणि टीम, आजचे आपले मान्यवर, राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाचे सदस्य धनश्याम मुळे सर, साखर आयुक्त शेखर गायकवाड साहेब, साखर सहकार साखर ओके प्रशासनातले आमच्या सगळ्यांचे दीपस्तंभ बापू, ॲडिशनल CP पिंपरी चिंचवड संजय शिंदे. आताच आम्ही पिंपरीवरनं येतोय. गेली 2 दिवस पिंपरीमध्ये आर्याबागकरांनी धुमाकूळ घातलाय. एक सेशन तिथलं इतकं सुंदर रंगत चाललंय आणि प्रत्येक सेशनला म्हणजे एकतरी आर्याबागकर आहे हे महत्वाचं आहे. आणि तिथे नाही ती कमतरता अध्यक्ष भरून काढताय. 3 ते 4:30 डॉक्टर शंतनू अभ्यंकरांनी, डॉक्टर रमण गंगाखेडकर, डॉक्टर किशोर गोडसे, त्यानंतर डॉक्टर मंगेश, डॉक्टर मकरंद जावडेकर फायझरचे, आणि चिंचाळकर ते डॉक्टर नाही आहेत. हां, डॉक्टर, या 4 लोकांची ज्या पद्धतीने मुलाखत घेतली, म्हणजे एकाने मला वाटतं अमित केवलने लिहून पाठवलं, मी अर्धा डॉक्टर झालो ते मुलाखत. मला पहिल्यापासून म्हणजे असं वाटतंय की या ग्रुपचे जे मेंबर आहेत ते एक व्यक्ती म्हणजे संस्था आहे. प्रत्येकामध्ये काहीतरी इथे पोटेन्शियल आहे. ऍडमिन एवढा दांडगा आहे की सीधी बात नो बकवास, कधी कोणाला काढून टाकाल भरोसा नाही. त्यामुळे डरकून असतात बऱ्यापैकी. कधी कधी कुणाचं म्हणजे वैचारिक मतभेद बऱ्यापैकी होतात. लोक आहेत वैचारिक मतभेद करणारी. बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो की जी मुलं साधारणतः मेंटली चॅलेंजिंग जी मुलं असतात त्यांच्यामध्ये त्यांचं ओरिजिनल वय आणि मानसिक वय याच्यामध्ये बरीचशी तफावत असते. इथे उलट आहे. इथे आर्याबागकरांची एक डीपी पाहिला, त्यांचं ओरिजिनल वय आणि त्यांचं मानसिक वय खूप अंतर आहे. आमचा गांधीवादी संकेत बसलाय तो. वैचारिक लेवल म्हणजे आहे. अगदी लोक एक म्हणजे संस्था ज्या आहेत आणि खूप मदत करतात सगळ्यांना. कोविडच्या काळात मदत केली, परदेशात जातो आम्ही, तिथे भेटतात सगळे. तिथे आमचे अजूनही आमचा आर्याबाग अमेरिका तो ग्रुप टिकून येतो, भेटतात तिथे, भेटतात सगळे. बरं वाटतं मनातनं. म्हणजे एक तो कॉमन दुवा जो मिळतो आर्याबाग नावाचा, ऑक्सिजन देणार, दररोज ऑक्सिजन मिळतो काहीतरी, दररोज काहीतरी वैचारिक खाद्य इथे बघायला मिळतं. फॉरवर्ड कमी असतात, गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग, गुड नाईट नसतं बऱ्यापैकी. वाढदिवस फक्त एखादाच, बाकी वैयक्तिक शुभेच्छा. हे सगळे जे नियम खऱ्या अर्थाने पाळायला पाहिजे ते या ग्रुपवरती बघायला मिळतात. आणि मग त्यातनंच हा निर्णय घेतला गेला की आपण आता दिवाळी अंक काढायचा. ॲक्च्युली दिवाळी अंक असं ठरलं होतं आधी, आणि त्यानंतर असं लक्षात आलं की थोडा वेळ लागतो. मग कल्पना आली की आपण वर्षारंभ अंक असा एक नवीन पायंडा आपण सुरू करू. आणि तो मुहूर्त आज जमला. आज सगळेजण आपण इथं एवढ्या संख्येनं मला वाटतं आर्याबागकर एकत्र येणं ही कदाचित पहिलीच वेळ असेल. खूप आज मुळे सर येणं, इथं बरेचसे लोक इथे मुंबईवरनं, बाहेर त्या याच्यातनं आलेली आहेत लोक, बारामतीवरनं बरीचशी लोक आली. त्या सगळ्यांनी म्हणजे आर्याबागच्या प्रेमापोटी सगळी लोक इथं आली. माझा स्वतःचा अनुभव सांगायचा असं, मी ॲक्च्युली मराठी साहित्य माझं होतं UPSCला, तेव्हा मी चांगला अभ्यास केला, पण
मध्यंतरी मला सुरुवातीला मणिपुरी भाषा शिकावी लागली, त्यानंतर मला तेलुगू भाषा शिकावी लागली. तर मग मराठीत लिहिणं याचा मला बऱ्यापैकी माझी सवय ही झाली. जवळजवळ 16-17 वर्ष मराठीत मी लिहितच नव्हतो. आपल्याकडं पत्र लिहिणं तर कधीपासून बंद झालं. ईमेल आल्यानंतर पत्र ते बंदच झालं. तर मग जेव्हा व्हॉट्सॲप आलं तर मग त्यांचा फोन आला कल्याणरावांचा, ॲडमिनचा आदेश, तो गुगल फॉर्म तुम्ही डाउनलोड करा आणि मराठीत लिहायला सुरुवात करा. मग तिथनं खऱ्या अर्थानं मराठीत लिहायला अशी सुरुवात झाली. परवाही जेव्हा आपला या अंकासाठी लेख लिहायचा होता तर ते प्रश्न दिले होते कणेकरांनी आणि डॉक्टर रेवती मॅडमने, आणि आधी प्रत्येकाला त्यांच्या व्यक्तिमत्वानुसार त्यांनी प्रश्न पण ठरवले होते की यांनी काय लिहायचं. हे खूप खूप अतिशय असं सुव्यवस्थित असं नियोजन यांनी केलं. आणि मग त्यांनी जेव्हा मला ते प्रश्न पाठवले मग ते लिहायला बसलो, झालं लवकर एक 4-5 तासात सगळं लिहून काढलं. पण ते जेव्हा 10 पानं झाले तर हे टाईप कसं करायचं माझा वेगळा मोठा प्रश्न होता. शेवटी स्कॅन केलं मी आणि डॉक्टर रेवती मॅडमला पाठवलं, मॅडम माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे, खरंच तुम्ही मला मदत करा. आणि त्याच स्पीडने मला त्यांचा रिटर्न रिप्लाय आला, PDF फाईल आली, त्यांनी स्वतः टाईप करून माझा लेख मला पाठवला. आणि लेखनाच्या चुकासह मला त्यावेळी परत गुरु ठाकूर आठवले. गुरु ठाकूरांची एक छान कविता आहे, त्यांना कागदावर लिहिलं, भुकेनं कासावीस झालोय. त्यानं कागदावर लिहिलं, भुकेनं कासावीस झालोय. बाईंनी शुद्धलेखन पाहिलं, म्हणाल्या भूरस्व वि दीर्घ, म्हणाल्या भूरस्व वि दीर्घ, 10 वेळा लिहून काढ. आईनं भावना पाहिली, मायेनं पोटाशी घेत म्हणाली, काय देऊ बाळा खायला. समीक्षक हा नेहमी बाईसारखा असतो आणि रसिक आईसारखा. एक चुकली वाट दाखवतो आणि दुसरा ती चालण्याचं बळ देतो. आजच्या या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं त्यामुळंच ह्या कार्यक्रमाला रंगत आलेली. या अंकातला एक लेख जो आहे तो ओरिजिनल लेख आहे सगळ्यांचा. कुठेही म्हणजे प्लॅगॅरिझम किंवा कुठे काही कोणाचं चोरून हे करणं ते साहित्य नाही. पहिल्यापासूनच मला आर्यबागचं एक विशेष आवडतं की म्हणजे इथे फॉरवर्डला तसं कमी स्कोप असतो. आणि इथे एवढे लोक सजग आहेत, काही तुम्ही टाका पोस्टमार्टम झालं. परवा मी मासळकरांविषयी टाकला, नंतर मी जाहीर माफी मागेल, स्वतः डिलीट करून टाकलं. एखाद्या व्यक्तीला नोबल जरी मिळाला, अरेबागवर पण नाही वाटत तो टिकून आहे. छान चालू ठेवा ही ओरिजिनॅलिटी. आजकाल ही ओरिजिनॅलिटी बघायला मिळत नाही कुठे. काय मग सगळे मग काय झाले, भाग झालेले बऱ्यापैकी. तुमचे फॉलोवर काय नमो रुग्ण रुग्णांची संख्या आजकाल बरीच वाढत चाललेली आहे. आणि या काळात असं लिहिणं स्वतःहून आणि ते लिहिताना त्याच्यामध्ये भावना असणं, स्वतःची ओरिजिनॅलिटी असणं हे खूप महत्त्वाचं असतं. हे जो आपला जो अंक आहे आर्यबागचा, त्याच्यात सुधीर मोघेंच्या 4 ओळी मला इथे आठवतात की शब्दांना नसते सुख, शब्दांना दुःखही नसते, ते वाहतात ओझे जे तुमचे आणि आमचे असते. हे जे ओझं तुमचं आणि आमचं या शब्दातनं मांडण्याचा जर सर्वांनी प्रयत्न केला आणि आपल्या संपादकीय मंडळानं त्याला जे 4 चांद लावले, त्यासाठी जोरदार टाळ्याने एकदा संपादकीय मंडळाने खूप चांगलं आपण एकमेकांना मदत करत चाललो. चांगल्या सगळ्यांच्या ओळखी आहेत. मी हैदराबादला जरी असलो तर कुणीही हैदराबादला जेव्हा येतं आर्यबागचं आवर्जून येतं, भेटतं, बरं वाटतं की चला लोक आहेत. आणि तर छान वाटतं एक ते कनेक्ट झालेला आहे ना, तो कनेक्ट हा खूप महत्त्वाचा आहे. असेच क्रायसिसमध्ये एकमेकांना मदत करत चला, सपोर्ट करत चला, हे खूप महत्त्वाचं आहे. आजकाल लोक बऱ्यापैकी
व्यावहारिक झालेले आहेत. म्हणजे स्वतःचं तुम्ही तर बघताय, म्हणजे घराघरात भावाभावामध्ये म्हणा, बहिणी भावामध्ये म्हणा, ही सगळीच नाती आजकाल जी रक्ताची नाती असतात ती बऱ्यापैकी आजकाल अशी दुभंगत चाललेली नाती. आणि या काळामध्ये मग सोशल मीडियातनं असं कुठून तरी एकत्र आणणं एका प्लॅटफॉर्मवर आणि एवढी जवळीक सगळ्यांची असणं हे खूप क्वचितच होतं. ते चित्र इथे पाहायला मिळतं आहे आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन त्यामध्ये आहे. पुढच्या आगामी भविष्य काळातही तुमचे जे सगळे एफर्ट्स आहेत ते अशा प्रकारेच चालू ठेवा आणि आपण पुढच्या वर्षीचा पण जो अंक येईल, यावर्षी ज्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं नाही त्या सगळ्यांचे लेख पुढच्या अंकात येतील असा विश्वास मी व्यक्त करतो. खूप चांगला कार्यक्रम आज इथे सगळ्यांनी अरेंज केला. आमच्या आपल्या 18व्या वैश्विक साहित्य संमेलनाचं, जागतिक साहित्य संमेलनाचं आम्हाला ते टायमिंग पण इथे जमलं. दोन्ही कार्यक्रम एका वेळी अटेंड करता आले. सचिन, मला विशेष उल्लेख करायचा सचिन इटकरांचा, ज्या पद्धतीनं तिथं त्यांनी तो जागतिक साहित्य संमेलन तिथं त्यांनी जे अरेंज केलेलं आहे ते खूपच म्हणजे अतिशय वरच्या लेवलचं असं ते संमेलन आहे. तर नेमकं ते यावेळी ज्यांनी ते संमेलन अटेंड केलेलं नाही, पुढच्या वेळी जर तुम्हाला ते कुठेही असेल नक्की ते अटेंड करा. आणि उद्याचा एक दिवस अजून आहे. उद्याच्या दिवसातही तिथे बऱ्यापैकी चांगले कार्यक्रम आहेत, ते तुम्ही नक्की अटेंड करू शकता. आणि अरेबागच्या वतीनं पण माझी विनंती राहील की एक या संमेलनासारखाच एखादा चांगला कार्यक्रम नक्कीच आपण अरेंज करूया. खूप पोटेन्शियल आपल्या सगळ्या लोकांकडे आहे, त्यांना प्रदर्शनाची संधी आपण नक्की देऊया. एक दिवसाचा कार्यक्रम आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाहिजे तर अरेबागला आपण करू. हां, आणि असंच आपलं जे चांगलं नातं एक तयार झालेलं एका कुटुंबासारखं ते असंच वृद्धिंगत ठेवू. नवीन वर्षाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. माझी नुकतीच बदली झाली, अजून चार्ज घेतलेला नाही आहे. सोमवारपासून नवीन पदाचा चार्ज घेतोय. जे कोणी हैदराबादला येतील नक्की भेटा. थँक्यू. मनपूर्वक धन्यवाद सर मनोगताबद्दल. आणि आता तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे दरवर्षी आपण अंक नक्कीच प्रकाशित करायचा आहे. झेंडा तर रोवलेलाच आहे, गुढी उभारलेली आहे, वारी निघालेली आहे, दिंडी आता सगळ्यांनी आपल्या खांद्यावरती आपण घ्यायची आहे.